Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to start with the new topic of our syllabus. The name of the topic is contract costing. And in this particular lecture, we are going to study what is the meaning of contract costing and what are the different features of contract costing. So let's start with this unit. First, we will start with the what is the meaning of contract costing. आजच्या या लेक्चरमध्ये आपण आपल्या सिलेबसमधील जो नवीन चॅप्टर आहे, नवीन युनिट आहे, ज्याचं नाव कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग आहे, हा नवीन चॅप्टर आपण सुरू करणार आहोत. या लेक्चरमध्ये आपण कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंगचं मीनिंग, कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग म्हणजे काय आणि कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंगचे वेगवेगळे फीचर्स कोणकोणते असतात हे आपण या आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके, सो लेट स्टार्ट विथ द पर्टिक्युलर युनिट. फर्स्ट वी विल स्टार्ट विथ द व्हॉट इज द मीनिंग ऑफ कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग. सुरुवातीला आपण कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग म्हणजे काय इथून त्याची सुरुवात करणार आहोत. ओके, वी नो दॅट देर आर डिफरंट मेथड्स ऑफ कॉस्टिंग. फॉर एक्झाम्पल युनिट कॉस्टिंग, जॉब कॉस्टिंग, कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग, प्रोसेस कॉस्टिंग, ऑपरेटिंग कॉस्टिंग एक्सेट्रा. कॉस्टिंगच्या ह्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत. आउट ऑफ दिस मेथड कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग इज वन ऑफ द मेथड ऑफ कॉस्टिंग. कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग हे काय आहे तर कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग इज वन ऑफ द मेथड ऑफ कॉस्टिंग विच इज यूज्ड टू कॅल्क्युलेट द कॉस्ट. ओके, ह्या सर्व ज्या मेथड्स आहेत, मग ते ऑपरेटिंग कॉस्टिंग मेथड असेल, प्रोसेस कॉस्टिंग असेल, जॉब कॉस्टिंग असेल किंवा युनिट कॉस्टिंग असेल, ह्या सर्व कॉस्टिंगच्या मेथड्स आहेत ज्या कशासाठी वापरल्या जातात. दीज मेथड्स आर यूज्ड टू कॅल्क्युलेट द कॉस्ट इन्कर्ड फॉर प्रोड्युसिंग द गुड्स अँड सर्व्हिसेस ऑर फॉर डुईंग द डिफरंट ॲक्टिव्हिटीज. एखादा बिझनेस जर वस्तू उत्पादन करत असेल, प्रॉडक्ट्स मॅन्युफॅक्चरिंग करत असेल, किंवा एखादा बिझनेस सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत असेल, किंवा एखादा बिझनेस वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असेल, तर त्यासाठी किती खर्च आला हे फाइंड आउट करण्यासाठीच्या ह्या मेथड्स आहेत. ओके, अँड दीज मेथड्स आर यूज्ड इन डिफरंट बिझनेस ॲज पर द नेचर ऑफ द बिझनेस. आपण कोणती मेथड कोणत्या बिझनेसमध्ये वापरायची हे त्या बिझनेस कोणत्या प्रकारचा आहे याच्यावरून ठरतं. मग आपला हा जो टॉपिक आहे कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग, ही मेथड कुठे वापरली जाते तर बघा काय सांगितलं आहे, कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग इज अ मेथड ऑफ कॉस्टिंग. कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग ही काय, एक कॉस्टिंगची मेथड आहे विच इज यूज्ड व्हेअर द बिग जॉब्स आर इन्व्हॉल्व्ड रिक्वायरिंग मोर टाईम टू कम्प्लीट. ज्या ठिकाणी वेगवेगळे जॉब्स, वेगवेगळे वर्क्स कंप्लीट करण्यासाठी जास्त कालावधी लागतो अँड ह्यूज अमाऊंट ऑफ मनी इज रिक्वायर्ड, जास्त पैशाची गरज लागते, अशा ठिकाणी ही मेथड वापरली जाते. सो कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग इज अ मेथड ऑफ कॉस्टिंग विच इज यूज्ड व्हेअर द बिग जॉब्स. ओके, ज्या ठिकाणी मोठी कामे असतात, त्याचबरोबर ती कामे पूर्ण करण्यासाठी मोर टाईम, जास्त वेळ हा लागतो, अँड प्लस ह्यूज अमाऊंट ऑफ मनी इज रिक्वायर्ड. Okay, in these works for calculating the cost of these works, this particular method of contract costing is used. Okay, thus it is applicable to large structural and constructional works such as construction of building, construction of bridges, construction of dams, ships etc. त्यामुळं कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग ही मेथड कुठे वापरली जाते, जे कन्स्ट्रक्शनची कामे असतात. Okay, take simple example. Suppose if we are a contractor and we get a contract for constructing a particular building. Okay, take another example. Suppose we are a contractor and we obtained a contract for constructing a particular bridge. एखादा आपल्याला बिल्डिंग बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, एखादा पूल बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, एखादा डॅम म्हणजे धरण बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं असेल, तर ही जी सर्व कामे आहेत, ही सर्व कामे ही कंपॅरेटिव्हली ही कामे मोठी आहेत. दीज आर द बिग जॉब्स. इट रिक्वायर्स मोर टाईम. ही कामे पूर्ण करण्यासाठी जास्त वेळ लागतो. टेक सिम्पल एक्झाम्पल, फॉर कन्स्ट्रक्शन ऑफ बिल्डिंग इट रिक्वायर्स मिनिमम 2 to 3 years. टेक अनदर एक्झाम्पल ऑफ डॅम. फॉर कन्स्ट्रक्टिंग अ डॅम, धरण बांधण्यासाठी इट टेक्स मिनिमम 4 to 5 years. ओके, सो मोर टाईम इज रिक्वायर्ड प्लस ह्यूज अमाऊंट ऑफ मनी इज ऑल्सो रिक्वायर्ड. ओके, फॉर कन्स्ट्रक्टिंग ए बिल्डिंग crores of rupees आर स्पेंड. ओके, फॉर कन्स्ट्रक्टिंग अ डॅम और फॉर कन्स्ट्रक्टिंग अ ब्रिज, एखादा पूल बांधायचा असेल, एखादा धरण बांधायचं असेल, तर त्यासाठी लाखो रुपये, कोट्यावधी रुपये खर्च करावे लागतात.
त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग ही मेथड काय आहे, तर कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग इज वन ऑफ द मेथड ऑफ कॉस्टिंग विच इज यूज्ड टू कॅल्क्युलेट द कॉस्ट ऑफ डिफरंट कन्स्ट्रक्शनल कॉन्ट्रॅक्ट्स अंडरटेकन बाय द बिझनेस. एखाद्या बिझनेसने जे काय कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड कॉन्ट्रॅक्ट्स घेतलेले असतात, कामे घेतलेली असतात, ती कामे पूर्ण करण्यासाठी किती खर्च आला आणि ती कामे करून किती प्रॉफिट झाला हे फाइंड आउट करण्यासाठी ही मेथड, जी कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग मेथड आहे, ती मेथड त्या ठिकाणी वापरली जाते. आणि त्याचे आपल्याला एक्झाम्पलसुद्धा दिलेले आहेत. दस धिस मेथड इज ॲप्लिकेबल टू लार्ज स्ट्रक्चरल अँड कन्स्ट्रक्शनल वर्क सच ॲज कन्स्ट्रक्शन ऑफ बिल्डिंग. एखादं बिल्डिंग बांधायचं असेल, ते काम मोठं आहे, इट इज अ बिग जॉब, इट रिक्वायर्स मोर टाईम टू कम्प्लीट, प्लस इट रिक्वायर्स ह्यूज अमाऊंट ऑफ मनी. ओके. कन्स्ट्रक्शन ऑफ ब्रिजेस, एखादा ब्रिज बांधायचा असेल, पूल बांधायचा असेल, एखादा डॅम म्हणजे धरण बांधायचं असेल, हे मोठी कामे आहेत जी पूर्ण करण्यासाठी जास्त वेळ आणि जास्त पैशाची आवश्यकता असते. ओके. अँड हिअर द कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग मेथड इज अप्लाइड. Okay, now a contractor who is a businessman, okay, he undertakes different contracts at a time. एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल तो शेवटी बिझनेसमन असतो. तो एका वेळेला त्याची 2, 3, 4 ठिकाणी कामे चालू असतात. फॉर एक्झाम्पल, एखाद्या ठिकाणी बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चालू असेल, एखाद्या ठिकाणी ब्रिज म्हणजे पुलाचं बांधकाम चालू असेल. ऑन अनदर साईड ही मे बी डुईंग ए कन्स्ट्रक्शन ऑफ अ हाऊस. ओके. एखाद्या ठिकाणी त्याचं घराचं बांधकाम चालू असेल. ओके. ॲट अ टाईम ही परफॉर्म्स द डिफरंट कॉन्ट्रॅक्ट्स आर गोईंग ऑन ॲट अ डिफरंट प्लेसेस. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी कामं एका वेळेला चालू असतात. मग ही जे काही 3-4 कामे एका वेळेला चालू आहेत, फॉर ऑल दीज डिफरंट कॉन्ट्रॅक्ट्स he prepares a separate contract account to know the profit of each and every contract. ओके. काय सांगितलं बघा, ए कॉन्ट्रॅक्टर प्रिपेअर्स अ सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट फॉर ईच कॉन्ट्रॅक्ट फॉर कॅल्क्युलेटिंग द प्रॉफिट ऑर लॉस ऑफ एव्हरी कॉन्ट्रॅक्ट. ओके. एखाद्या ठिकाणी बिल्डिंग बांधण्याचं काम चालू आहे, त्यासाठी सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी सपोज ब्रिज म्हणजे पूल बांधण्याचं काम चालू असेल, तर त्यासाठी सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. तिसऱ्या ठिकाणी आपण एक्झाम्पल पाहिलं की एखादं बिल्डिंग किंवा एखादं हाऊस कन्स्ट्रक्ट करण्याचं काम चालू आहे, त्यासाठी सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट हे तयार केलं जातं. एव्हरी कॉन्ट्रॅक्टर इज अ बिझनेसमन हू अंडरटेक्स द कॉन्ट्रॅक्ट. कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंगमध्ये 2 पार्टीज असतात. जो बांधकाम करून देणारा आहे त्याला कॉन्ट्रॅक्टर असं म्हटलं जातं. जो बिझनेसमन आहे, जो लोकांचं घर बांधून देतो, बिल्डिंग बांधून देतो, एखादं ब्रिज म्हणजे पूल बांधून देतो, डॅम बांधून देतो, तो जो कोण बिझनेसमन आहे, काम करणारा व्यक्ती. ओके. त्याच्या हाताखाली 10, 15, 20, 50 लोक काम करत असतात, त्या बिझनेसमनला कॉन्ट्रॅक्टर असं म्हटलं जातं. ओके. दिस इज फर्स्ट पार्टी. अँड सेकंड पार्टी इज कॉन्ट्रॅक्टी. कॉन्ट्रॅक्टी मीन्स अ कस्टमर. ज्या व्यक्तीचं काम आहे, ओके, सपोज आपल्याला आपलं घर बांधून हवं असेल तर आपण एखाद्या इंजिनियरकडे जातो, आर्किटेक्टकडे जातो, कॉन्ट्रॅक्टरकडे जातो. ओके. ज्या व्यक्ती जो कस्टमर आहे त्या कस्टमरला कॉन्ट्रॅक्टी असं म्हटलं जातं. सो इन कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग 2 पार्टीज आर इन्व्हॉल्ड. फर्स्ट पार्टी इज कॉन्ट्रॅक्टर. कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंगमध्ये 2 पार्टीज असतात, एक म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आणि सेकंड पार्टी इज कॉल्ड एज अ कॉन्ट्रॅक्टी. सेकंड पार्टी कोण असते तर कॉन्ट्रॅक्टी. कॉन्ट्रॅक्टी इज ऑल्सो नोन ॲज अ कस्टमर. कॉन्ट्रॅक्टी म्हणजेच कस्टमर. काय सांगितले बघा, आपण आत्ताच पाहिलं की फॉर एव्हरी कॉन्ट्रॅक्ट अ सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट इज प्रिपेअर्ड. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टसाठी सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट हे तयार केलं जातं. आणि हे जे काय कॉन्ट्रॅक्ट अकाउंट तयार केलं जातं, ऑन धिस डेबिट साईड of contract account all the expenses relating to contract are recorded. आपल्याला माहिती आहे की आपण कोणतेही अकाउंट ड्रॉ केल्यानंतर, सपोज दिस इज अ कॉन्ट्रॅक्ट अकाउंट, दिस इज डेबिट साईड. ऑन द डेबिट साईड ऑफ कॉन्ट्रॅक्ट अकाउंट ऑल द एक्सपेन्सेस रिलेटिंग टू कॉन्ट्रॅक्ट आर रेकॉर्डेड. बघा काय सांगितलं आहे, ऑल द एक्सपेन्सेस रिलेटिंग टू कॉन्ट्रॅक्ट आर डेबिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. आपण जो 11th स्टँडर्डमध्ये नियम पाहिलेला आहे नॉमिनल अकाउंटचा, की डेबिट. बघा नॉमिनल अकाउंटचा नियम काय असतो, डेबिट द एक्सपेन्सेस अँड लॉसेस. डेबिट साईडला काय दाखवा, सर्व एक्सपेन्सेस आणि लॉसेस. ओके. तोच नियम इथं फॉलो केला गेलेला आहे की ऑन द डेबिट साईड ऑफ कॉन्ट्रॅक्ट अकाउंट ऑल द एक्सपेन्सेस आर रेकॉर्डेड. आणि जे एक्सपेन्सेस कॉमन असतात, कॉमन एक्सपेन्सेस म्हणजे काय, आता हे जे कॉन्ट्रॅक्ट अकाउंट आहे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टसाठी,
ओके, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टसाठी सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट हे ओपन केलं जाणार आहे प्रत्येक कामासाठी. ओके, मग त्या कॉन्ट्रॅक्टचे खर्च त्या कॉन्ट्रॅक्टच्या डेबिट साईडला रेकॉर्ड केले जातात, बरोबर. परंतु जे खर्च कॉमन असतात, इन केस ऑफ कॉमन एक्सपेन्सेस लाईक ऑफिस एक्सपेन्सेस, ओके, जरी 4 ठिकाणी कामे चालू असली तरी कॉन्ट्रॅक्टरचं ऑफिस एकच असतं, बरोबर. त्यामुळे ऑफिसमधला खर्च हा झाला कॉमन खर्च, सर्व कॉन्ट्रॅक्टसाठी ते ऑफिस हे काम करत असतं. प्लस टेलिफोन एक्सपेन्सेस, टेलिफोनचा जो खर्च आहे तो सुद्धा कॉमन आहे, कारण टेलिफोन काय फक्त एका कॉन्ट्रॅक्ट पुरता नाही, तर त्या टेलिफोनचा वापर सर्व कॉन्ट्रॅक्टशी जे काय कॉन्ट्रॅक्ट्स आपले चालू आहेत त्या कामांसाठी तो टेलिफोन वापरला जातो. मग हे जे काय कॉमन एक्सपेन्सेस आहेत, दीज कॉमन एक्सपेन्सेस आर डिस्ट्रीब्युटेड अपोर्शनड अमंग द डिफरंट कॉन्ट्रॅक्ट्स ऑन सम रिजनेबल बेसिस. ओके, ह्याचा अर्थ काय होतो, जे कॉन्ट्रॅक्टशी रिलेटेड डायरेक्ट खर्च आहेत ते सर्व खर्च कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिट साईडला ज्या कॉन्ट्रॅक्टचा खर्च आहे त्या कॉन्ट्रॅक्ट अकाउंटला तो खर्च दाखवला जातो. ओके, दिस इज फर्स्ट थिंग. आफ्टर दॅट द कॉमन एक्सपेन्सेस, ओके, द कॉमन एक्सपेन्सेस आर डिस्ट्रीब्युटेड अमंग द डिफरंट कॉन्ट्रॅक्ट्स ऑन सम रिजनेबल बेसिस. जे खर्च कॉमन आहेत सर्व कॉन्ट्रॅक्टसाठी मिळून केलेले आहेत. एक उदाहरण बघा, सपोज आपली 4 ठिकाणी कामं चालू असतील तर प्रत्येक कामासाठी सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट हे ओपन केलं जातं, बरोबर. आणि ह्या प्रत्येक कॉन्ट्रॅक्टचे जे काही स्पेसिफिक खर्च आहेत त्या कॉन्ट्रॅक्टचे ते त्या कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिट साईडला रेकॉर्ड केले जातात. ओके, परंतु आपले 4 कॉन्ट्रॅक्ट चालू आहेत, परंतु आपलं ऑफिस हे एकच असतं. त्या ऑफिसमधून हे सर्व जे काय कॉन्ट्रॅक्ट चालू आहेत त्याच्यावरती लक्ष ठेवलं जातं किंवा त्याच्यावरती त्याचं ऑफिशियल जे काय काम आहे ते त्या एकाच ऑफिसमधून केलं जातं. सपोज एखाद्या सुपरवायझर आहे, सपोज वी हॅव अपॉइंटेड वन सुपरवायझर, आणि तो सुपरवायझर हे जे 4 कॉन्ट्रॅक्ट्स आहेत त्या 4 कॉन्ट्रॅक्ट्सवरती लक्ष देण्याचं काम करतो. 4 कॉन्ट्रॅक्ट्सवरती सुपरविजन लक्ष ठेवण्याचं काम करत असेल तर त्या सुपरवायझरचा जो काय पगार असेल इट शुड बी डिस्ट्रीब्युटेड अमंग ऑल द कॉन्ट्रॅक्ट्स. जो काय त्या सुपरवायझरचा पगार असेल तो पगार 4 कॉन्ट्रॅक्ट्समध्ये डिस्ट्रीब्यूट केला पाहिजे आणि तो डिस्ट्रीब्यूट करून तो खर्च आहे त्यामुळे तो कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिट साईडलाच रेकॉर्ड केला पाहिजे. फक्त काय, तो खर्च कॉमन आहे, ॲज इट इज अ कॉमन एक्सपेंडिचर इट शुड बी डिस्ट्रीब्युटेड अमंग ऑल द कॉन्ट्रॅक्ट्स ऑन सम रिजनेबल बेसिस. तो खर्च जो काय असेल तो डिस्ट्रीब्यूट करून वाटून तो त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिटला हा दाखवला पाहिजे. सो इन शॉर्ट, all the expenses relating to contract are recorded on the debit side of contract account. आपण मगाशी पाहिलं की कॉन्ट्रॅक्ट अकाउंट प्रत्येक जे काय कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, प्रत्येक जे काय काम चालू आहे त्या प्रत्येक कामासाठी एक सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट हे तयार केलं जातं आणि ते अकाउंट तयार केल्यानंतर जे काही खर्च आहेत कॉन्ट्रॅक्टशी रिलेटेड दे आर रेकॉर्डेड ऑन द डेबिट साईड ऑफ कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. ओके, सो दिस इज द मीनिंग ऑफ कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. देर इज वन अनदर फीचर ऑफ कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. कॉन्ट्रॅक्ट अकाउंटचं अजून एक महत्त्वाची गोष्ट काय, आपण मगाशी पाहिलं की एखादं कॉन्ट्रॅक्ट असेल, द कॉन्ट्रॅक्ट इज अ बिग जॉब. ओके, कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करणं हे एक मोठं काम असतं, त्यासाठी जास्त वेळ लागतो आणि जास्त पैशाची सुद्धा गरज असते. एखादं बिल्डिंग बांधण्याचं काम घ्या, एखादं ब्रिज बांधण्याचं काम असेल किंवा एखादं डॅम म्हणजे धरण बांधण्याचं काम असेल त्याला जास्त वेळ लागतो, मोर टाईम इज रिक्वायर्ड. सेकंड, मोर अमाऊंट ऑफ मनी इज ऑल्सो रिक्वायर्ड, जास्त पैसेसुद्धा लागतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, फॉर डुईंग दॅट वर्क द वर्क इज परफॉर्म्ड आउटसाइड द फॅक्टरी. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट फीचर. काय बघा की सपोज आपली जी कंपनी आहे त्या कंपनीचं ऑफिस सपोज इट इज सिच्युएटेड ॲट वन प्लेस. आपले हे कंपनीचं ऑफिस आहे आणि आपल्याला एखादं बिल्डिंग बांधण्याचं काम मिळालं आणि ती बिल्डिंग एका ठराविक एरियामध्ये बांधायची असेल तर ती बिल्डिंग बांधण्यासाठी आपल्याला आपल्या ऑफिसमधून बाहेर जावं लागतं आणि जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊन ते काम हे पूर्ण करावं लागतं. इट मीन्स इन कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग द वर्क हॅज टू बी परफॉर्म्ड आउटसाइड द फॅक्टरी. फॅक्टरीच्या बाहेर जाऊन आपलं जे ऑफिस आहे, दिस इज अवर ऑफिस. ओके, हे आपलं ऑफिस आहे, ऑफिसमध्ये बसून हे कन्स्ट्रक्शनचे कामं होऊ शकत नाहीत. ओके, ज्या ठिकाणी आपल्याला ते काम करायचं आहे, मग ते बिल्डिंग बांधायचं असेल किंवा पूल बांधायचं असेल किंवा ते धरण बांधायचं असेल, त्या प्लेसला जाऊन ते काम हे आपल्याला पूर्ण करावं लागतं. ओके, द वर्क हॅज टू बी परफॉर्म्ड ॲट द प्लेस.
ओके, अँड इट हॅड्स टू बी परफॉर्म्ड आउटसाइड द फॅक्टरी. आपल्या बिझनेसच्या फॅक्टरीमध्ये बसून हे काम केलं जात नाही, तर बिझनेसच्या बाहेर जाऊन त्या प्लेसला जाऊन ते काम हे पूर्ण केलं जातं. दिस इज द बेसिक मिनिंग ऑफ कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग. So in short, contract costing is one of the method of costing which is used to calculate the cost and profit of different constructional contracts undertaken by the business. एखाद्या बिझनेसने जे काही कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड कॉन्ट्रॅक्ट्स, कन्स्ट्रक्शन बांधकामाशी रिलेटेड कॉन्ट्रॅक्ट्स घेतलेले असतात, ते कॉन्ट्रॅक्ट्स करून किती खर्च झाला, किती प्रॉफिट झाला हे फाइंड आउट करण्याची ही मेथड आहे. इट इज कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग. Now our next point is what are the different features of contract costing. Contract costing चे features कोणकोणते आहेत? The first feature is relating to material. आपल्याला माहिती आहे की कन्स्ट्रक्शन करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल्स लागतात. ओके, मग त्यामध्ये फॉर एक्झाम्पल विटा असतील, वाळू असेल, सिमेंट असेल, स्टील असेल, एक्सेट्रा एक्सेट्रा. डिफरंट टाइप्स ऑफ मटेरियल्स आर रिक्वायर्ड फॉर द कॉन्ट्रॅक्ट्स. Okay, and this material is the expenses for doing the construction work. हे कन्स्ट्रक्शन करण्यासाठी जे काय आपल्याला सँड म्हणजे वाळू असेल, सिमेंट लागत असेल, स्टील लोखंड लागत असेल किंवा विटा लागत असतील, ओके, हा सर्व ते बिल्डिंग बांधण्यासाठीचा खर्च आहे. बघा काय सांगितलं आहे, व्हेन द मटेरियल इज परचेस्ड फॉर द कॉन्ट्रॅक्ट. जेव्हा आपण मटेरियल खरेदी करतो, मटेरियल खरेदी केलं म्हणजे पैसे गेले म्हणजे तो खर्च आहे. इट इज अवर एक्सपेन्सेस अँड हेन्स इट इज डेबिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. मागाशीच पाहिलं की सर्व जे खर्च असतात ते खर्च कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिटला दाखवायचे. आपण मटेरियल खरेदी केलं, खर्च आहे, तो खर्च दाखवायचा कॉन्ट्रॅक्टच्या डेबिटला. हा एक. सेकंड, इफ एनी मटेरियल इज ब्रॉट फ्रॉम अनदर कॉन्ट्रॅक्ट. आपलं काम सपोज एखाद्या ठिकाणी चालू आहे आणि ह्या कामासाठी सपोज आपण दुसऱ्या बाजूवरून काही मटेरियल आणलं. ओके, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरची एका वेळेला 2-3 ठिकाणी कामं चालू असतात. सपोज एका कॉन्ट्रॅक्टसाठी जे लागणारं मटेरियल होतं ते जर आपण दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टवरून, दुसऱ्या साईटवरून जर आणलं आणि आपल्या साईटवरती वापरलं तर ते मटेरियल आपल्याकडं आलं. आपण मटेरियल खरेदी केलं काय किंवा मटेरियल आपण दुसऱ्या साईटवरून आणलं काय, तो ह्या कॉन्ट्रॅक्टचा खर्चच आहे. कारण या साईटसाठी, या कामासाठी आपण ते मटेरियल यूज करणार आहोत, वापरणार आहोत. सो इट इज ऑल्सो आवर एक्सपेन्सेस अँड हेन्स इट इज डेबिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. आपण कॉन्ट्रॅक्टसाठी मटेरियल आणलं, ते खरेदी केलेलं असलं काय किंवा ते दुसऱ्या साईटवरून, दुसऱ्या ठिकाणावरून आणलं असलं काय, ते मटेरियल आपण आपल्या या कॉन्ट्रॅक्टसाठी वापरत आहोत. सो इट इज द एक्सपेन्सेस ऑफ धिस पर्टिक्युलर कॉन्ट्रॅक्ट. तर ह्या कॉन्ट्रॅक्टचा खर्च आहे आणि खर्च असल्यामुळं हा खर्च कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिट साईडला रेकॉर्ड केला जातो. मटेरियल आपण खरेदी केलं, मटेरियल आणलं की ते कॉन्ट्रॅक्टच्या डेबिटला रेकॉर्ड केलं जातं. आणि जर सपोज आपण हे जे मटेरियल डेबिटला रेकॉर्ड केलेलं आहे यापैकी जर काही मटेरियल आपण दुसरीकडे कुठे इश्यू केलं, एक सिम्पल एक्झाम्पल, सपोज आपण मटेरियल आणलेलं आहे 1,00,000 रुपयाचं. मटेरियल आत्ता सांगितलं हे कॉन्ट्रॅक्ट अकाउंट आहे. मटेरियल सपोज आणलं 1,00,000 रुपयाचं. किती रुपयाचं? 1,00,000 रुपयाचं. आणि या 1,00,000पैकी सपोज आपण 10,000चं मटेरियल दुसऱ्या ठिकाणी दिलं. या कॉन्ट्रॅक्टसाठी 1,00,000चं मटेरियल आणलेलं होतं, मटेरियल आपला खर्च आहे त्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टच्या डेबिटला रेकॉर्ड होतो. परंतु या 1,00,000पैकी सपोज 10,000चं मटेरियल जर आपण दुसऱ्या ठिकाणी इश्यू केलं, ओके, दुसऱ्या साईटला, दुसऱ्या कामासाठी देऊन टाकलं, म्हणजे आपल्याकडचं मटेरियल गेलं, आपल्याकडं मटेरियल आलं की ते आपण डेबिटला रेकॉर्ड केलं होतं. दिस इज डेबिट साईड. 1,00,000चं मटेरियल त्यापैकी 10,000चं गेलं, मग 10,000चं गेलं ते रेकॉर्ड केलं जातं क्रेडिट साईडला. तो क्रेडिट साईडला रेकॉर्ड करायचे 10,000. मटेरियल आलं की डेबिटला आणि मटेरियल गेलं की क्रेडिट साईडला. सिम्पल नियम रिअल अकाउंटचा, डेबिट व्हॉट कम्स इन, जे वस्तू येईल त्याला डेबिट द्या आणि क्रेडिट व्हॉट गोज आउट, जर काय गेलं की त्याला काय द्या, क्रेडिट द्या. त्यामुळे काय सांगितलं बघा, इफ एनी मटेरियल, बघा, इफ एनी मटेरियल इज ट्रान्सफर टू अनदर कॉन्ट्रॅक्ट, जर आपण आपल्या इथलं मटेरियल जर दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टला ट्रान्सफर केलं, इट इज क्रेडिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट, तर ते कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या क्रेडिटला रेकॉर्ड केलं जातं. ह्याचा उद्देश काय, मटेरियल आणलं होतं 1,00,000 पण त्यातलं 10,000 इश्यू केलं,
दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टला दिलं म्हणजे आपल्याकडं राहिलं किती फक्त 90,000. मग आता ऑलरेडी आपण 1,00,000 तर लिहिलेले आहेत, मग ते खोडून 90 लिहिण्याऐवजी 1,00,000 आहे तसेच ठेवायचे. अपोजिट साईडला आपण 10,000 लिहिले की ॲटोमॅटिक नेट इफेक्ट डेबिटला 90,000चाच राहतो. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टसाठी मटेरियल आणलं, मटेरियल इज अवर एक्सपेन्सेस अँड इट इज रेकॉर्डेड ऑन द डेबिट साईड. मटेरियल खर्च असल्यामुळे तो डेबिटला रेकॉर्ड केला जातो. पण त्यापैकी जर काही मटेरियल आपण दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टला दिलं तर ते क्रेडिट साईडला रेकॉर्ड केलं जातं. दिस इज फर्स्ट फीचर ऑफ कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग. देन सेकंड फीचर इज लेबर. ओके, लेबर मीन्स अ वर्कर अँड वी पे वेजेस टू द वर्कर अँड वेजेस पेड टू द वर्कर इज अवर एक्सपेन्सेस. बघा, द वेजेस पेड टू लेबर्स इज अन एक्सपेन्सेस अँड ऑल एक्सपेन्सेस आर डेबिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. सगळे खर्च आपण कॉन्ट्रॅक्टच्या डेबिटला दाखवतो. आणि नेहमीचा नियम, जर आउटस्टँडिंग असेल, आपण 11th स्टँडर्डपासून शिकलो आहे, आउटस्टँडिंग आपण नेहमी ॲड करतो. बरोबर, एखादा खर्च आउटस्टँडिंग असेल तर तो आपण ॲड करतो आणि प्रीपेड असेल तर काय करतो, लेस करतो. बरोबर, बघा काय सांगितलं आहे, इफ देर इज एनी आउटस्टँडिंग वेजेस इट इज ॲडेड इन द एक्सपेन्सेस अँड प्रीपेड एक्सपेन्सेस आर सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम द एक्सपेन्सेस. बरोबर, हा नेहमीचा इफेक्ट. आणि सेकंड इफेक्ट काय करतो आपण, एखादा खर्च आउटस्टँडिंग आहे म्हणजेच काय, तो खर्च अजून पेड केलेला नाही, अजून खर्च पेड केला नाही, तो करायचा आहे म्हणजे इट इज अवर लायबिलिटी. त्यामुळे ती आपली लायबिलिटी असते. द आउटस्टँडिंग वेजेस आर शोन ऑन द लायबिलिटी साईड. आणि जो खर्च प्रीपेड आहे, प्रीपेड म्हणजे काय, एखादा खर्च आपण ॲडव्हान्समध्ये पेड केला, इट इज prepaid expenses and prepaid expenses are shown on the asset side of the balance sheet. So the second feature of contract costing is relating to labor. Labor charges paid to the workers is an expenses and they are shown on the debit side of contract account. वेजेस पेड केले, हा खर्च कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिटला रेकॉर्ड केला जातो. दिस इज सेकंड. थर्ड फीचर इज रिलेटिंग टू प्लांट अँड मशिनरी. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट. आपल्याला माहिती आहे की प्लांट अँड मशिनरी हा आपला खर्च आहे. प्लांट अँड मशिनरी इज अवर ॲसेट. करेक्ट, मशिनरी ही आपली ॲसेट आहे. परंतु कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंगमध्ये या प्लांट अँड मशिनरीचं इफेक्ट 2 प्रकारे केला जातो. जर प्लांट अँड मशिनरी थोड्या दिवसांसाठी लागणार असेल, आपण एखादं कॉन्ट्रॅक्ट करतोय, एखादं बिल्डिंग बांधण्याचं काम आहे, एखादं ब्रिज बांधण्याचं काम आहे किंवा एखादं पूल बांधण्याचं काम असेल, जर त्या ठिकाणी एखादी मशिनरी जर कंटिन्युअस लागणार असेल, हा एक, किंवा ती मशिनरी जर थोड्या कालावधीसाठी लागणार असेल, याच्यावरून ठरतं की त्या मशिनरीचा इफेक्ट काय केला जातो. केअरफुली बघा काय सांगितलं आहे, इफ मशिनरी इज रिक्वायर्ड फॉर शॉर्ट टाईम. जर थोड्या कालावधीसाठीच मशिनरी लागणार असेल तर काय करा, तर डेप्रिसिएशन शुड बी कॅल्क्युलेटेड अँड इट शुड बी डेबिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. डेप्रिसिएशन आपण 11वीपासून शिकलो आहे. डेप्रिसिएशन हा खर्च आहे, तोटा आहे. आणि मगाशी पाहिल्याप्रमाणे ऑल द एक्सपेन्सेस अँड लॉसेस आर डेबिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. सर्व खर्च, सर्व तोटे कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिटला रेकॉर्ड केले जातात. ओके, काय सांगितलं आहे की जर मशिनरी थोड्या कालावधीसाठीच लागणार असेल, कमी कालावधीसाठी लागणार असेल, तर रेग्युलर मेथडप्रमाणे डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करायचं आणि ते डेप्रिसिएशन कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिट साईडला रेकॉर्ड करायचं. ओके, दिस इज फर्स्ट. पण हे कधी वापरायचं, जेव्हा जर ती मशिनरी शॉर्ट टाईमसाठी लागणार असेल तर. दिस इज फर्स्ट. सेकंड काय सांगितलं आहे, इफ मशिनरी इज रिक्वायर्ड कंटिन्युअसली फॉर द कॉन्ट्रॅक्ट थ्रू आउट द इयर. जर ती मशिनरी वर्षभर आपल्याला लागणार असेल तर काय करायचं, द कॉस्ट ऑफ मशिनरी परचेस्ड इज डेबिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. ह्याचा अर्थ काय, सपोज हे जर कॉन्ट्रॅक्ट अकाउंट असेल, आपण मशिनरी खरेदी केली 50,000ची उदाहरणार्थ, तर सर्व मशिनरी हा डेबिट साईडला दाखवा. बघा केअरफुली, मशिनरी पूर्ण रक्कम डेबिट साईडला दाखवायची, वर्षाच्या सुरुवातीला जे काही किंमत असेल ती, आणि वर्षाच्या शेवटी अँड द क्लोजिंग बॅलन्स ऑफ मशिनरी. वर्षाच्या शेवटी ही मशिनरी वापरून त्याची किती किंमत राहिली, सपोज किंमत राहिली 40,000, तर क्लोजिंग बॅलन्स जो आहे इट शुड बी रेकॉर्डेड ऑन द क्रेडिट साईड. काय सांगितलं बघा, द क्लोजिंग बॅलन्स ऑफ मशिनरी ॲट द एंड ऑफ द इयर इज क्रेडिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. म्हणजेच काय, ॲटोमॅटिकली काय होईल, तर डेप्रिसिएशन दाखवण्याऐवजी त्यांनी काय सांगितलेलं आहे की मशिनरीची जी काय कॉस्ट आहे, जर ती मशिनरी आपल्याला थ्रू आउट द इयर वर्षभर लागणार असेल कंटिन्युअसली,
तर काय करायचं, मशिनरीची जी काय कॉस्ट आहे ती डेबिट साईडला दाखवायची. तिथं क्लिअर लिहायचं कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिटला टू मशिनरी 50,000 आणि वर्षभर मशीन वापरून वर्षाच्या शेवटी क्लोजिंगला, वर्षाच्या शेवटी म्हणजे क्लोजिंगला किती रुपयाची शिल्लक राहिली त्याला ती लिहायचं कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या क्रेडिटला. त्याला नाव द्यायचं बाय क्लोजिंग मशिनरी. म्हणजे ॲटोमॅटिकली डेबिटला 50,000 लिहिले आणि वर्षाच्या शेवटी सपोज मशिनरी राहिले 40,000 तर ते दोन्ही इथं रेकॉर्ड केले जातात. ओके, जर ती मशिनरी कमी कालावधीसाठी लागणार असती शॉर्ट टाईमसाठी तर फक्त डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करून ते डेबिट साईडला रेकॉर्ड करायचं. परंतु जर ती मशिनरी वर्षभर लागणार असेल कॉन्ट्रॅक्टसाठी तर त्या मशिनरीची जी काय कॉस्ट आहे, किंमत आहे, ते डेबिट साईडला रेकॉर्ड केली जाते आणि वर्षाच्या शेवटी जे काय त्याची क्लोजिंग बॅलन्स आहे मशिनरीचा तो क्रेडिट साईडला रेकॉर्ड केला जातो. ते आपण एक्झाम्पल वेळेला पाहणार आहोत. दिस इज थर्ड फीचर. नाव द फोर्थ फीचर इज मटेरियल ॲट साईट. ओके, मटेरियल ॲट साईट म्हणजे काय, जर वर्षाच्या शेवटी काही मटेरियल शिल्लक असेल साईटवरती, ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी जर काही मटेरियल शिल्लक असेल, ओके बघा, इफ देर इज अनयुज्ड मटेरियल, ओके सॉरी इथं मिस्टेक आहे, इफ देर इज अनयुज्ड मटेरियल ॲट साईट ॲट द एंड ऑफ द इयर. ओके, जर वर्षाच्या शेवटी काही मटेरियल शिल्लक असेल अनयुज्ड, ओके ते शिल्लक असेल आणि ते त्या कामाच्या ठिकाणीच असेल तर ते मटेरियल इट इज अ क्लोजिंग स्टॉक. बरोबर, वर्षाच्या शेवटीचं ते मटेरियल आहे म्हणजे तो क्लोजिंग स्टॉक आहे. आणि तो क्लोजिंग स्टॉक का आहे, कारण ते मटेरियल जे शिल्लक आहे, मग ते विटा असेल, वाळू असेल, सिमेंट असेल, लोखंड असेल, हे सर्व मटेरियल त्या कॉन्ट्रॅक्टरचं असतं. बरोबर, कॉन्ट्रॅक्टरचं मटेरियल त्याच्या ऑफिसमध्ये असलं काय, गोडाऊनमध्ये असलं काय किंवा साईटवरती असलं काय, शेवटी ते त्याचंच मटेरियल आहे, तोच त्या मटेरियलचा ओनर असतो. त्यामुळे ते ओनर असल्यामुळं ते मटेरियल जरी साईटवरती असलं तरी ते मटेरियल हे कॉन्ट्रॅक्टरचं मटेरियल आहे आणि त्यामुळे तो त्याचा क्लोजिंग स्टॉक आहे. वर्षाच्या शेवटीचा स्टॉक आहे, सो इट इज अ क्लोजिंग स्टॉक. आणि तो क्लोजिंग स्टॉक असल्यामुळे आपण क्लोजिंग स्टॉकचे इफेक्ट काय शिकलो आहे 11वीला, 11th स्टँडर्डमध्ये आपण शिकलो आहे की क्लोजिंग स्टॉक जो आहे तो ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटला दाखवला जातो. त्याच्याऐवजी तो दाखवायचा इथं कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या क्रेडिट साईडला. बघा, इट इज रेकॉर्डेड ऑन द क्रेडिट साइड ऑफ कॉन्ट्रॅक्ट अकाउंट अँड सेकंड इफेक्ट ऑफ क्लोजिंग स्टॉक इज रेकॉर्डेड ऑन द असेट साइड. आपण 11thला जो इफेक्ट शिकलो क्लोजिंग स्टॉकचा एक इफेक्ट क्रेडिट साईडला आणि सेकंड इफेक्ट कुठे जातो तर बॅलन्स शीटच्या असेट साईडला. ओके, दिस इज फोर्थ फीचर. नाव द फिफ्थ फीचर इज डिफेक्टिव्ह वर्क. ओके, सपोज एखादं कॉन्ट्रॅक्ट आहे ते डिफेक्टिव्ह झालं म्हणजे त्यामध्ये काय चूक झाली, मिस्टेक झाली, तर कस्टमर ते ॲक्सेप्ट करेल का. सपोज एखादं बिल्डिंग बांधण्याचं काम होतं, हाऊस बांधण्याचं काम होतं आणि त्या कामामध्ये जर काही मिस्टेक झाली असेल, डिफेक्ट झाला असेल, चूक झाली असेल, तर जनरली कस्टमर ते ॲक्सेप्ट करत नाही. ते काम दुरुस्त करायला सांगतो कॉन्ट्रॅक्टरला आणि कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा ते काम रिपेअर करून द्यावं लागतं, दुरुस्त करून द्यावं लागतं, व्यवस्थित करून द्यावं लागतं आणि ते करण्यासाठी पुन्हा काही खर्च होतो. मग हा खर्च काय करायचा, हा खर्च देखील कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिट साईडला दाखवला जातो. बघा, इफ द वर्क कम्प्लिटेड इज डिफेक्टिव्ह, जर पूर्ण केलेलं काम हे जर डिफेक्टिव्ह असेल, त्यात जर काही चुका असतील, मिस्टेक्स असतील, इट इज नॉट ॲक्सेप्टेड बाय द कस्टमर ते ॲक्सेप्ट करत नाही. द कॉन्ट्रॅक्टर नीड्स टू स्पेंड ॲडिशनल मनी फॉर रेक्टिफाईंग द डिफेक्टिव्ह वर्क. ते चुकीचं काम दुरुस्त करण्यासाठी काय खर्च करावा लागतो. दिस एक्सपेन्सेस आर ऑल्सो डेबिटेड टू कॉन्ट्रॅक्ट अकाउंट विथ एक्सप्लेनेशन. हा खर्च झालेला आहे तो कॉन्ट्रॅक्ट अकाउंटच्या डेबिट साईडलाच रेकॉर्ड केला जातो, परंतु तो खर्च लिहिताना ते खर्च का करावा लागला ह्याचं एक्सप्लेनेशनसुद्धा मेन्शन करावं लागतं. दिस इज फिफ्थ फीचर. नाव द सिक्स्थ फीचर इज एक्स्ट्रा वर्क. ओके, सपोज एखादं कॉन्ट्रॅक्ट होतं घर बांधण्याचं किंवा बिल्डिंग बांधण्याचं किंवा हाऊस बांधण्याचं आणि ते काम करून झाल्यानंतर जर कस्टमरने काही ॲडिशनल काम सांगितलं असेल, एक्स्ट्राचं काम सांगितलं असेल, ते एक्स्ट्राचं काम जर छोटं असेल, एकदम छोटं असेल, एक दिवसामध्ये पूर्ण होण्यासारखं किंवा एकदम छोटं असेल ज्याला जास्त खर्च होणार नाही, तर अशा वेळेला कॉन्ट्रॅक्टर त्या कस्टमरकडून जादा पैसे घेत नाही. ओके, नॉर्मली जर ते काम छोटं असेल तर इफ ए कॉन्ट्रॅक्टर इज आस्क्ड टू डू एनी एक्स्ट्रा वर्क द कॉन्ट्रॅक्टर विल नॉट चार्ज ॲडिशनल अमाऊंट इफ द एक्स्ट्रा वर्क इज स्मॉल. जर ते जादाचं काम छोटं असेल तर ते काम पूर्ण करण्यासाठी जादा पैसे घेतले जात नाहीत.
ओके, नॉर्मली जर ते काम छोटं असेल तर. ओके, परंतु जर ते काम मोठं असेल, एक सिम्पल एक्झाम्पल जे या टॉपिकशी रिलेटेड नाही आहे परंतु एक फर्निचरचं एक्झाम्पल पहा. फॉर एक्झाम्पल, सपोज आपण आपल्या घरामधलं फर्निचर करण्यासाठी एखादा कॉन्ट्रॅक्टरला अपॉइंट केलं, कारपेंटरला. ओके, त्यानं आपल्या घरातलं फर्निचर करून दिलं 1,00,000 रुपयाचं. आपण त्याला 1,00,000 रुपये देणार आहोत. ओके, ते काम पूर्ण झाल्यानंतर आपण जर सपोज त्याला एक ओल्ड चेअर दिली, जुनी खुर्ची दिली आणि त्या खुर्चीला एक 2-4 खिळे मारायला सांगितले, हे ॲडिशनल काम आहे जे ओरिजिनली ठरलेलं नव्हतं. ॲडिशनल काम जे आहे ते छोटं आहे, ज्याला 5-10 मिनटं 1 तास लागणार असेल फॉर एक्झाम्पल, तर ते कामासाठी, हे जे काही जादाचं काम आहे त्या कामासाठी कॉन्ट्रॅक्टर जादा पैसे घेणार नाही. ओके, कारण एक्स्ट्राचं जे वर्क आहे ते छोटं आहे, त्या कामासाठी जादा पैसे घेतले जाणार नाहीत. ओके, परंतु जर आपण त्याला फर्निचर करायला सांगितलं 1,00,000चं, ते त्यानं करून दिलं, पण सपोज आपण त्याला ॲडिशनल काम सांगितलं की आम्हाला अजून एक टेबल तयार करून दे, नवीन टेबल तयार करून दे, किंवा सपोज नवीन कपाट करून दे, तर हे जे ॲडिशनल काम आहे ते काम मोठं आहे, बरोबर. त्यासाठी त्याला पैसे खर्च करावे लागतील. त्यामुळे एक्स्ट्राचं जे वर्क आहे ते जर मोठं असेल, इफ द एक्स्ट्रा वर्क इज सबस्टॅन्शियल, द कॉन्ट्रॅक्टर चार्जेस सेपरेट मनी. त्यासाठी तो कॉन्ट्रॅक्टर वेगळे पैसे आकारेल आणि ते जे काही जादाचं काम आहे त्यासाठी ही प्रिपेअर्स अ सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट फॉर द एक्स्ट्रा वर्क. जे काही जादाचं काम दिलेलं आहे ते नवीन काम आहे असं समजून त्याचं सेपरेट कॉन्ट्रॅक्ट अकाउंट हे तयार केलं जातं. आफ्टर दॅट नेक्स्ट फीचर इज एस्कलेशन क्लॉज. एस्कलेट होणे म्हणजे वाढणे. काय सांगितलं बघा, ड्युरिंग द पिरियड ऑफ कॉन्ट्रॅक्ट द प्राइसेस आर लाईकली टू इन्क्रीज. कॉन्ट्रॅक्टचा जो काय कालावधी असतो, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, त्या कालावधीमध्ये वस्तूच्या किमती ह्या सतत वाढत असतात आणि त्यामुळे इट रिझल्ट्स इन इन्क्रीज इन द एक्सपेन्सेस ऑफ द कॉन्ट्रॅक्ट. किमती वाढल्यामुळे कॉन्ट्रॅक्टचा खर्चसुद्धा वाढतो आणि खर्च वाढला की इट अफेक्ट्स ऑन द प्रॉफिट ऑफ द कॉन्ट्रॅक्टर. खर्च वाढला की ऑटोमॅटिकली कॉन्ट्रॅक्टरच्या प्रॉफिटवरती त्याचा परिणाम होणार आहे, बरोबर. टू सेफगार्ड द कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्यासाठी, कारण खर्च वाढला की कॉन्ट्रॅक्टरचा प्रॉफिट कमी होतोय, म्हणून कॉन्ट्रॅक्टरच्या सेफ्टीसाठी द एस्कलेशन क्लॉज इज इन्सर्टेड इन द कॉन्ट्रॅक्ट. कॉन्ट्रॅक्टरच्या सेफ्टीसाठी हा जो काही एस्कलेशन क्लॉज आहे तो कॉन्ट्रॅक्टमध्ये ॲड केला जातो. त्याचा अर्थ काय होतो, बाय इन्सर्टिंग धिस क्लॉज, हा क्लॉज ॲड केल्यामुळे द कॉन्ट्रॅक्ट प्राईस इज इन्क्रीज्ड. जे काय आपलं काम ज्या रकमेला ठरलेलं आहे, सपोज आपलं हाऊस कन्स्ट्रक्शन करून घ्यायचं असेल, घर बांधून घ्यायचं असेल आणि आपण एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला भेटून किंमत ठरवली 15,00,000 रुपये, म्हणजे एक कस्टमर आपण आहोत, आपण एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं ह्या प्रकारचं घर तयार करून पाहिजे आणि त्यासाठी किंमत आपल्यामध्ये ठरली 15,00,000 रुपये. आम्ही तुम्हाला 15,00,000 रुपये देऊ, तुम्ही आम्हाला घर बांधून द्यायचं. जी किंमत ठरलेली आहे कामाची त्याला म्हटलं जातं कॉन्ट्रॅक्ट प्राईस. ओके, ती प्रत्येक एक्झाम्पलमध्ये येणार आहे. ही जे काय कॉन्ट्रॅक्ट प्राईस आहे ही प्राईस वाढवली जाऊ शकते इफ द एक्सपेन्सेस ऑफ मटेरियल अँड लेबर्स आर इन्क्रीज्ड बियॉन्ड ए पर्टिक्युलर पॉईंट. जर मटेरियलचा खर्च आणि वेजेसचा खर्च ठराविक लिमिटपेक्षा जर वाढला तर अशा सिच्युएशनमध्ये कॉन्ट्रॅक्टची जी प्राईस आपण ठरवलेली आहे 15,00,000 रुपये उदाहरणार्थ, ती वाढवण्याची प्रोव्हिजन केली जाते बाय द एस्कलेशन क्लॉज. त्यामुळे एस्कलेशन क्लॉज हा कुणासाठी असतो, इट इज ओनली फॉर द कॉन्ट्रॅक्टर. हा कॉन्ट्रॅक्टरच्या सेफ्टीसाठी असतो आणि या क्लॉजमुळे जो काय आपलं जर सपोज कॉन्ट्रॅक्ट प्राईस जर सपोज खर्च जर ठराविक लिमिटच्या पेक्षा जास्त होत असेल तर कॉन्ट्रॅक्ट प्राईस ही प्रोपोर्शनेटली वाढवली जाते. इट इज कॉल्ड एज अ एस्कलेशन क्लॉज अँड इट इज फॉर द बेनिफिट ऑफ कॉन्ट्रॅक्टर. दिस इज 7th feature. Now the next feature is work certified and work uncertified. Okay, this is second last feature. काय बघा, वर्क सर्टिफाईड म्हणजे काय. वर्क सर्टिफाईड मीन्स वर्क अप्रूव्ड सर्टिफाईड बाय अवर इंजिनियर और आर्किटेक्ट. ओके, कन्स्ट्रक्शनचं काम झालेलं आहे परंतु आपला जो कोण स्वतःचा इंजिनियर असेल किंवा आर्किटेक्ट असेल त्यानं जर त्या कामाला सर्टिफाईड केलं, ॲप्रूव्ह केलं, मंजुरी दिली की हा एवढं एवढं काम झालेलं आहे, इट इज कॉल्ड एज अ वर्क सर्टिफाईड. ओके, वर्क अनसर्टिफाईड म्हणजे काय बघा, वर्क अनसर्टिफाईड मीन्स वर्क कम्प्लिटेड, काम तर झालं आहे परंतु बट नॉट अप्रूव्ड बाय अवर इंजिनियर और आर्किटेक्ट. काम झालेलं आहे,
आपला जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्यानं आपल्याला सांगितलं की एवढं एवढं काम झालेलं आहे, ॲक्च्युली काम झालेलं आहे, परंतु खरंच तेवढं काम झालं आहे का हे पाहण्यासाठी आपला जो कोण स्वतःचा इंजिनियर असेल किंवा आर्किटेक्ट असेल आपण त्याला बोलवतो आणि त्याला दाखवतो की एवढं एवढं काम झालेलं आहे. ओके, तर ते काम पूर्ण नीट झालं आहे का, कंप्लीट आहे का, ओके, का ते झालेलं नाही आहे. जर त्या आपल्या इंजिनियरने किंवा आर्किटेक्टने त्याला संमती दिली, ॲप्रुव्हल दिलं, तर त्याला म्हटलं जातं वर्क सर्टिफाईड. आणि जर काम होऊन सुद्धा तो सांगितलं की हे काम अजून अपूर्ण आहे, एवढं काम झालेलं नाही, तर त्याला वर्क अनसर्टिफाईड असं म्हटलं जातं. आणि हे जे दोन्ही आहे वर्क सर्टिफाईड आणि अनसर्टिफाईड ते आपल्याला एक्झाम्पलच्या वेळेला जास्त क्लिअर होईल. बघा, द अमाऊंट ऑफ वर्क सर्टिफाईड अँड वर्क नॉट सर्टिफाईड आर शोन अंडर द हेडिंग क्लोजिंग वर्क इन प्रोग्रेस. बघा, वर्षाच्या शेवटी आपण वर्क सर्टिफाईड किती आणि वर्क अनसर्टिफाईड किती हे फाइंड आउट करतो. ते आपल्याला एक्झाम्पलमध्ये रेडीमेड दिलेलं असतं. हे वर्षाच्या शेवटीची अमाऊंट असते. वर्षाचे शेवट म्हणजे क्लोजिंग स्टॉक, त्याला क्लोजिंग वर्क इन प्रोग्रेस असं म्हटलं जातं. क्लोजिंग म्हणजे वर्षाच्या शेवटी, वर्क इन प्रोग्रेस का म्हणायचं, कारण वर्षाच्या शेवटी ते काम चालू आहे, अजून अपूर्ण आहे, म्हणून त्याला वर्क इन प्रोग्रेस, क्लोजिंग वर्क इन प्रोग्रेस असं म्हटलं जातं. आणि याचा इफेक्ट कुठे केला जातो, क्लोजिंग आहे म्हणजे क्लोजिंग स्टॉक. त्यामुळे नेहमीप्रमाणे जसं आपण 11th स्टँडर्डला क्लोजिंग स्टॉक क्रेडिट साईडला दाखवायचो, तसंच इट इज शोन ऑन द क्रेडिट साईड ऑफ कॉन्ट्रॅक्ट अकाउंट अँड सेकंड इफेक्ट असेट साईड ऑफ द बॅलन्स शीट. नेहमीप्रमाणे क्लोजिंग स्टॉकचे दोन इफेक्ट, एक क्रेडिट साईडला आणि सेकंड इफेक्ट बॅलन्स शीटच्या असेट साईडला. अँड दिस इज द लास्ट फीचर दॅट इज प्रॉफिट ऑन इनकम्प्लीट कॉन्ट्रॅक्ट. ओके, नॉर्मली एखादं कॉन्ट्रॅक्ट असेल ते पूर्ण होण्यासाठी 2, 3, 4 वर्षे लागतात, बरोबर. जनरली द कॉन्ट्रॅक्ट टेक्स नंबर ऑफ इयर्स टू कम्प्लीट. ओके, इफ द कॉन्ट्रॅक्ट इज इनकम्प्लिटेड ॲट द एंड ऑफ द इयर, जर वर्षाच्या शेवटी आपलं कॉन्ट्रॅक्ट अपूर्ण असेल तर प्रॉफिट कसा कॅल्क्युलेट केला जातो, तर सुरुवातीला, दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट, सुरुवातीला पर्सेंटेज ऑफ कम्प्लिशन, आपलं काम किती टक्के झालेलं आहे हे आपल्याला शोधावं लागतं. 20% झालं, 30%, 40%, 70% काम झालं हे शोधावं लागतं. त्यासाठी फॉर्म्युला काय, तर वर्क सर्टिफाईडची अमाऊंट घ्या जी एक्झाम्पलमध्ये दिलेली असते, डिवायडेड बाय कॉन्ट्रॅक्ट प्राईस आणि गुणिले 100 करा, तुम्हाला टक्केवारी मिळेल. ओके, फॉर्म्युला काय हा पूर्ण पहा. प्रत्येक एक्झाम्पलमध्ये इन ईच अँड एव्हरी एक्झाम्पल वी हॅव टू यूज दिस पर्टिक्युलर फॉर्म्युला. फॉर्म्युला काय, वर्क सर्टिफाईडची रक्कम, वर्क सर्टिफाईड किती आहे, डिवायडेड बाय कॉन्ट्रॅक्ट प्राईस आणि इंटू 100, हे करून तुम्हाला पर्सेंटेज ऑफ कम्प्लिशन, किती टक्के काम पूर्ण झालेलं आहे हे त्या फॉर्म्युलाप्रमाणे तुम्हाला कळेल. आणि त्या फॉर्म्युलाप्रमाणे जे काय पर्सेंटेज मिळेल त्याच्यानुसार नंतर आपल्याला हे टेबल यूज करायचं आहे. काय सांगितलं आहे बघा, द नोशनल प्रॉफिट कॅल्क्युलेटेड बाय प्रिपेरिंग अ कॉन्ट्रॅक्ट अकाउंट. आता ह्या पहिल्या सेंटेन्समध्ये सांगितलं आहे की कॉन्ट्रॅक्ट अकाउंट तयार करून जे काय आपल्याला प्रॉफिट मिळेल तो प्रॉफिट कोणता असतो, तर तो प्रॉफिट असतो नोशनल प्रॉफिट. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट. आपण 11th स्टँडर्डमध्ये शिकलो, ट्रेडिंग अकाउंटच्या प्रॉफिटला ग्रॉस प्रॉफिट आपण म्हणतो, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या प्रॉफिटला नेट प्रॉफिट आपण म्हणतो. तसं कॉन्ट्रॅक्ट अकाउंटचा जो काय प्रॉफिट आहे त्याला नोशनल प्रॉफिट असं म्हटलं जातं. मग हा जो काय नोशनल प्रॉफिट आहे इट इज डिस्ट्रीब्युटेड अमंग P&L अकाउंट अँड रिझर्व. हा सर्वात महत्त्वाचा आहे. ओके, जो काही नोशनल प्रॉफिट होईल तो P&L अकाउंट आणि रिझर्व ह्या दोन्हीमध्ये डिस्ट्रीब्यूट केला जातो. हे जे टेबल आहे हे कशासाठी आहे, तर नोशनल प्रॉफिट P&L अकाउंटला किती ट्रान्सफर करायचा, नोशनल प्रॉफिट टू बी ट्रान्सफर टू P&L अकाउंट. 2 कॉलम काय आहेत, पहिला कॉलम आहे पर्सेंटेज ऑफ कम्प्लिशन, आपलं काम किती टक्के झालं आहे हा फॉर्म्युलाप्रमाणे, तो फॉर्म्युलाप्रमाणे, आणि त्यापैकी P&Lला प्रॉफिट किती जाईल, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला. बघा, जर आपलं काम 25%पेक्षा बिलो असेल, आपलं पर्सेंटेज ऑफ कम्प्लिशन जे आहे ते 25%पेक्षा काम कमी झालं असेल तर P&L अकाउंटला नील, त्यांनी काय सांगितलं आहे, P&L अकाउंटला किती रक्कम दाखवा, तर नील रक्कम दाखवा. P&L अकाउंटला काही प्रॉफिट जाणार नाही. त्यानंतर सेकंड लाईनला सांगितलं आहे, जर आपलं पर्सेंटेज ऑफ कम्प्लिशन 25% ते 49% असेल तर काय फॉर्म्युला वापरायचा, नोशनल प्रॉफिट घ्यायचा गुणिले 1/3 आणि गुणिले कॅश रिसिव्ड भागिले वर्क सर्टिफाईड. हे आपल्याला एक्झाम्पलच्या वेळेला जास्त क्लिअर होईल. ओके, हा फॉर्म्युला वापरून जी काय अमाऊंट मिळेल ती अमाऊंट जी मिळेल इट शुड बी ट्रान्सफर्ड टू P&L अकाउंट. तेवढी रक्कम P&Lला जाईल. ओके, आणि उरलेली रक्कम जी आहे ती रिझर्वला जाते. हे सेकंड.
ते थर्ड सांगितले जर आपलं पर्सेंटेज ऑफ कम्प्लिशन 50 अँड अबाव असेल, पर्सेंटेज 50% किंवा त्यापेक्षा जास्त आलं तर हा फॉर्म्युला वापरायचा. नोशनल प्रॉफिट जो आपल्याला कॉन्ट्रॅक्ट अकाउंट तयार करून मिळालेला आहे तो नोशनल प्रॉफिट घ्या, गुणिले 2/3 करा आणि गुणिले कॅश रिसिव्ड भागिले वर्क सर्टिफाईड. ह्या सर्व अमाऊंट आपल्याला दिलेल्या असतात. नोशनल प्रॉफिट आपण शोधून काढलेला आहे, कॅश रिसिव्ड दिलेलं असतं, वर्क सर्टिफाईड पण दिलेलं असतं. जो काय अमाऊंट येईल ती अमाऊंट, तो प्रॉफिट हा P&L अकाउंटला ट्रान्सफर करायचा आणि उरलेला प्रॉफिट हा जो काय आहे तो रिझर्वला ट्रान्सफर केला जातो. ओके, सो while solving the examples of contract costing, we have to use this particular table, and after solving the example we will clearly understand the treatment of profit on incomplete contract. ओके, एक्झाम्पलच्या वेळेला प्रॉफिटचं डिस्ट्रीब्युशन कसं केलं जातं हे आपल्याला जास्त क्लिअर होईल. Okay, so that's it with today's lecture. In today's lecture we have studied the meaning of contract costing and different features of contract costing. In the next lecture we will start with the example number 1. Okay, thank you very much.